नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुद्रा या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. मुद्रा म्हणजे काय आणि मुद्रेची जी विविध कार्ये आहेत त्याविषयी सखोल मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. तर ज्ञानाच्या प्रत्येक शाखेत बहुत काही महत्त्वपूर्ण शोध झालेले आहेत. जसं यंत्रशास्त्रामध्ये चाकाचा शोध आहे, राज्यशास्त्रामध्ये मताचा शोध आहे, तसंच अर्थशास्त्रामध्ये मुद्राचा शोध हा खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. आणि म्हणूनच असं म्हणतात की संपूर्ण अर्थनीती, संपूर्ण अर्थप्रणाली ज्या धातू भोवती फिरते ती म्हणजे मुद्रा होय. तर मुद्रा ही संकल्पना किंवा मुद्रेचा शोध हा जगातील सगळ्यात महत्त्वाचा असा शोध मानला जातो. त्याचं कारण काय, तर आज आपण बघतोय की आपला संपूर्ण व्यवहार म्हणजे आपल्या दैनंदिन व्यवहार असो, आपल्या जीवनातील जे काही सुखसोयी आपल्याला पाहिजे आहे किंवा आपल्याला भविष्याविषयीची जी काही चिंता आहे, या संपूर्ण ज्या काही घटक आहेत या संपूर्णचा विकास जो आहे तो आपला मुद्रावर येऊन ठरतो. आणि पैसा हा आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आज घेतवत आहे. तर मुद्रेची व्याख्या जेव्हा आपण विचार करतो तर मुद्रेच्या तीन व्याख्या ज्या आहेत त्या तीन पद्धतींनी बघण्यात येतात. एक वर्णनात्मक व्याख्या आहे, त्यानंतर मुद्रेच्या काही वैधानिक व्याख्या आहेत, त्याचप्रमाणे सामान्य स्वीकृतीवर आधारित काही मुद्रेच्या व्याख्या या ठिकाणी विविध अर्थशास्त्रज्ञांनी मांडलेल्या आहेत. संपूर्ण व्याख्यांचा जरी आपण या ठिकाणी विचार नाही केला तरी काही महत्त्वपूर्ण व्याख्या आपण बघू. तर प्राध्यापक हॉर्टेल यांच्यामध्ये मुद्रेची कार्य करणारी वस्तू म्हणजे मुद्रा होय. आता मुद्रेची कार्य काय आहेत, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुद्रा हे एक महत्त्वाचं विनिमयाचं माध्यम आहे. कुठल्याही प्रकारचा खरेदी आणि विक्रीचा व्यवहार हा मुद्रेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कारण जर आपण पहिल्या आणि दुसऱ्या सेमिस्टरमध्ये आपण मागणीचा सिद्धांत बघितला असेल, पुरवठ्याचा सिद्धांत आपण अभ्यासला आहे, या प्रत्येक सिद्धांतामध्ये एक जे महत्त्वाचा घटक आहे ती आहे किंमत, प्राईस, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. की आपण मागणीचा किमतीशी असलेला संबंध आणि पुरवठ्यामध्ये सुद्धा पुरवठ्याचा आणि किमतीचा संबंध आपण त्या ठिकाणी अभ्यासला आहे. आणि या प्रत्येक सिद्धांतामध्ये आपल्याला असं जाणवतं की किंमत ही खूप महत्त्वाची आहे, जी पैशाच्या स्वरूपात प्रकट करण्यात येते. आणि त्यामुळे मुद्रा, मुद्रेचं कार्य करणारी प्रत्येक वस्तू ही मुद्रेच्या व्याख्येमध्ये येते असं प्राध्यापक हॉर्टेल यांचं मत आहे. त्याचप्रमाणे प्रोफेसर एली यांच्या मते मुद्रा अशी वस्तू आहे की जी विनिमय माध्यम म्हणून एकाच्या हातून दुसऱ्या हाती सहज आणि सुलभतेने हस्तांतरित होते. सहज आणि सुलभतेने याचा अर्थ काय, की एखादा व्यवहार पूर्ण करताना आपण जर एखाद्याला पैसे दिले त्या व्यवहारा, म्हणजे एखादी वस्तू खरेदी करताना आपण पैसे दिले तर त्या व्यक्तीने आपल्याला कन्व्हिन्स नाही करावं लागत की बाबा हे पैसे जे आहेत हे पैसे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेच निर्गमित केलेले आहेत किंवा हे पैसे मी कुठून आणले, असं कुठलंही स्पष्टीकरण न देता जे व्यवहार अगदी सहजतेने पूर्ण होतात ते म्हणजे मुद्रा आहे. त्यामुळे अगदी सहज आणि सुलभतेने हस्तांतरित होणारी वस्तू आणि ऋणाची अंतिम फेड म्हणून स्वीकारली जाणारी वस्तू म्हणजे मुद्रा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण मुद्रेला वस्तूचं स्वरूप देतो आहे. म्हणजे कुठल्याही वस्तूला आपण मुद्रा म्हणून आपण वापरू शकतो. फक्त गरज काय आहे त्याच्यामध्ये, की ती एक विनिमयाचं माध्यम म्हणून सर्व स्वीकृत असणं, जनरल ॲक्सेप्टॅबिलिटी असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जी व्हॉलेंटरीली ॲक्सेप्टेड आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा फोर्स किंवा कुठल्या प्रकारचं कन्व्हिन्सिंग न करता ती वस्तू आपण सहजतेने एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होऊ शकते. तर अशा मुद्रेच्या अनेक व्याख्या आहेत आणि या प्रत्येक व्याख्येवरून आपल्याला एक असं जाणवतं की मुद्रा म्हणजे नेमकं काय. तर मग कुठल्या तरी नाण्यांना मुद्रा म्हणायचं का, दगडांना मुद्रा म्हणायचं का, की प्राण्यांना मुद्रा म्हणायचं का. कारण की मुद्रेचं कार्य काय आहे, तर विनिमयाचं माध्यम म्हणून काम करणे. खरेदी आणि विक्री हे दोन जे विनिमयाचे माध्यम आहेत, जे स्त्रोत आहे, यामध्ये या दोन्ही स्त्रोतांची पूर्ती करण्यासाठी म्हणून, म्हणजे विनिमयाचं माध्यम म्हणून जी वस्तू आपण वापरतो, जी वस्तू सर्व स्वीकृत आहे, त्याला आपण मुद्रा असं म्हणू शकतो. मग आता या ठिकाणी मुद्रा ही विशिष्ट आकाराचीच असली पाहिजे, विशिष्ट म्हणजे कागदी स्वरूपातच असली पाहिजे किंवा नाण्याच्या स्वरूपातच असली पाहिजे असं आहे का, तर हो. आजच्या जगात जर आपण विचार केला, आधुनिक जगामध्ये, पूर्वी जेव्हा मुद्रेची निर्मिती व्हायची होती आणि वस्तुविनिमय पद्धती अस्तित्वात होती, त्या वस्तुविनिमय पद्धतीमध्ये मुद्रा ही कागदी चलनच असलं पाहिजे किंवा नाण्यांच्या स्वरूपातच असलं पाहिजे असं बंधन नव्हतं. पण
वस्तू विनिमय पद्धतीमध्ये असलेले जे काही दोष होते त्या दोषांना दूर करण्यासाठी म्हणून एक सर्व स्वीकृत अशी वस्तू ही मुद्रेच्या स्वरूपात निर्गमित केली पाहिजे असं वाटायला लागलं आणि म्हणून मग मुद्रेची निर्मिती ही करण्यात आली. पण वस्तू विनिमय पद्धतीमध्ये कसं होतं की एक वस्तू द्या आणि दुसरी वस्तू घ्या या माध्यमातून विनिमय किंवा देवाणघेवाण ही होत होती. पण जेव्हा लोकसंख्या ही मर्यादित होती लोकांचे व्यवहार मर्यादित होते तेव्हा ही वस्तू विनिमय पद्धती अगदी सोपी होती विनिमयाचं माध्यम म्हणून. पण आज जेव्हा आधुनिकीकरण झालेलं आहे लोकांच्या गरजा वाढलेल्या आहेत लोकांच्या गरजा या फक्त अन्नधान्य आणि वस्त्र याच्यावर हललेल्या नाही आहेत अन्नधान्य आणि आपण निवारा याच्यावर अवलंबून नाही तर त्याच्या पलीकडे गेल्या असल्यामुळे प्रत्येक मागणी किंवा प्रत्येक गरज पूर्ण करण्यासाठी म्हणून एक कॉमन मोड ऑफ एक्सचेंज असायला पाहिजे या संकल्पनेतून मुद्रेची निर्मिती झाली आहे. आणि हा मुद्रेचा प्रवास आज आपण बघतो की संपूर्ण अर्थव्यवस्था म्हणजे संपूर्ण अर्थप्रणाली ज्या विषय ज्या घटका भोवती फिरते ती ते घटक म्हणजे मुद्रा होय. म्हणजे उत्पादन असो उपभोग असो विनिमय असो किंवा विभाजन असो या पूर्ण या इकॉनॉमिक सिस्टम जी आहे ती आज मुद्रेवर अवलंबून असते. आणि म्हणून असं मानलं जातं की मनी इज अ पायवॉट अराउंड विच इकॉनॉमिक सायन्स क्लस्टर. पूर्ण अर्थव्यवस्था अर्थप्रणाली ज्या भोवती फिरते ती वस्तू म्हणजे मुद्रा होय. आता या मुद्रेच्या विविध व्याख्यांचा जेव्हा आपण विचार करतो त्या पूर्ण व्याख्यांवरून आपल्याला एक महत्वाचं असं जाणवतं की कोणतीही वस्तू ही मुद्रा म्हणून आपण स्वीकृत करू शकतो जर त्याला सर्व मान्यता असेल आणि जी आपल्या जी काही अथॉरिटी आहे जी काही मॉनिटरी अथॉरिटी आहे त्यांनी निर्गमित केलेली अशी वस्तू म्हणजे जी रिलायबल आहे की ज्या जी निर्माण केलेल्या ज्याच्यावर कुठल्या प्रकारचा संशय व्यवहार करताना निर्माण होत नाही अशी सर्व स्वीकृत आणि सर्व मान्य अशी वस्तू म्हणजे मुद्रा होय असे मुद्राच्या अनेक व्याख्यांवरून आपण निष्कर्ष असा काढू शकतो. आता जेव्हा प्रोफेसर हॉर्टेल प्रोफेसर वॉकर हे म्हणतात की मनी इज व्हॉट मनी डज मुद्रेची कार्य करणारी वस्तू म्हणजे मुद्रा होय म्हणजे या ठिकाणी मुद्रेची कार्य ही महत्वाची आहे. मुद्रा कुठल्या स्वरूपात आहे ती कागदी चलनाच्या स्वरूपात आहे की नाण्यांच्या स्वरूपात आहे हे महत्वाचं नसून ती मुद्रा कशा प्रकारची कार्य पूर्ण करते किंवा ती कार्य करण्यात सक्षम असेल तर त्या वस्तूला आपण मुद्रा म्हणू शकतो. म्हणजे आज जर जुनी 500 किंवा 1000 नोट मी जर एखाद्या व्यवहार पूर्ण करण्यासाठी दिली बाजारात तर आज तो व्यवहार पूर्ण होणार नाही कारण आज त्या 500 आणि 1000 नोटेला मान्यता नाही ती डिमॉनिटाईज करण्यात आलेली आहे. म्हणजे आज ती जरी नोट असली ती जरी मुद्रा म्हणून पूर्वी प्रचलित होती सर्व स्वीकृत होती तरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ज्या त्या दिवशी त्याला डिमॉनिटाईज केलं त्या तारखेपासून ती मुद्रा म्हणून त्याचं कार्य हे संपुष्टात आलं आहे आणि म्हणून आपण त्याला मुद्रा या व्याख्येत इन्क्लूड करू शकत नाही. म्हणजे मुद्रेचं कार्य हे महत्वाचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे की मुद्रा जी आहे हे एक फक्त माध्यम आहे आपल्या इच्छाच्या तृप्तीचं. मुद्रा किंवा मुद्रेच्या माध्यमातून आपण आपल्या इच्छांची पूर्ती करू शकतो. फक्त मुद्रा खाऊन आपण आपलं पोट भरत नाही तर मुद्रेच्या माध्यमातून जे काही अन्न वस्त्र निवारा या वस्तू आपल्याला मिळतात तिथे आपण पोहोचू शकतो. म्हणून नेहमी असं म्हणतात की मनी इज नॉट अन एंड बट मनी इज मीन्स टू अचीव द एंड. म्हणजे आपला जे काही एंड आहे तो पैसा नसून पैशाच्या माध्यमातून ज्या काही आपल्या ज्या काही गरजा आहे त्या पूर्ण करण्याचं ते एक फक्त माध्यम आहे हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मुद्रेचे कार्य जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा या कार्यांना तीन भागांमध्ये विभागलं आहे. मुद्रेची काही प्राथमिक कार्य आहेत दुय्यम कार्य आहेत आणि काही आकस्मिक कार्य जी सुद्धा आहेत. तर मुद्रेची प्राथमिक कार्य ज्याला आपण मेन फंक्शन्स ऑफ मनी किंवा प्रायमरी फंक्शन्स ऑफ मनी असं म्हणतो ती दोन आहेत. एक म्हणजे विनिमयाचं माध्यम म्हणून कार्य करणे आणि दुसरं म्हणजे मूल्यमापनाचे माध्यम. विनिमयाचे माध्यम म्हणजे मीडियम ऑफ एक्सचेंज. पूर्वी जेव्हा बार्टर सिस्टम होतं वस्तू विनिमय पद्धती होती तेव्हा काय व्हायचं की एक गाय त्याच्या बदल्यात 10 किलो तांदूळ म्हणजे या दोघां व्यक्तींमध्ये म्हणजे मला जर गाय द्यायची आहे आणि तांदूळ घ्यायची असेल तर मला काय करावं लागेल एक गाय द्यायची आणि त्याच्या बदल्यामध्ये 10 किलो तांदूळ घ्यायची. आता ह्या ठिकाणी जे विनिमय जो व्हायचा जी देवाणघेवाण व्हायची ती एका वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू. पण असं होताना ज्या व्यक्तीकडनं मला तांदूळ घ्यायचे आहेत त्या व्यक्तीची इच्छा असायला पाहिजे गाय घेण्याची.
जर ती व्यक्ती जर तयार नसेल तर मला वाट पाहावी लागायची की जोपर्यंत त्या व्यक्तीची गरज निर्माण होत नाही, ती गरज जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत माझा हा व्यवहार किंवा माझी ही जी इच्छा आहे ते 10 किलो गहू घेण्याची किंवा तांदूळ घेण्याची ती मला सॅक्रिफाईस करावी लागायची किंवा मला वाट बघावी लागायची. तर आज तसं नाही आहे. आज कसं आहे, आज पैसा आपल्याकडे असल्यामुळे, मुद्रा आपल्याकडे असल्यामुळे मुद्रेच्या माध्यमातून आपण काय करतो की एक वस्तू देतो आणि दुसरी पैशाच्या स्वरूपात ती वस्तू विकत घेतो. म्हणजे आज खरेदी आणि विक्रीचा जो काही व्यवहार आहे ज्याला आपण विनिमय म्हणतो तो विनिमयाचा व्यवहार आज फक्त आणि फक्त मुद्रेच्या माध्यमातून होतो. आणि म्हणून मुद्रा ही इफेक्टिव्ह मोड ऑफ एक्सचेंज किंवा मिडियम ऑफ एक्सचेंज आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर मुद्रेचं जे दुसरं प्राथमिक कार्य आहे ते म्हणजे मूल्यमापनाचं साधन. आता मूल्यमापन म्हणजे काय, तर कुठल्याही वस्तूची व्हॅल्यू मेजर करणे. पूर्वी कसं व्हायचं की एक गाय बरोबर 10 किलो तांदूळ, म्हणजे आता या 10 किलो तांदूळ कधी 10 असायचे, कधी 5 असायचे, कधी 20 असायचे. इथे महत्वाची असायची गरज, ज्याची गरज जितकी जास्त तितकं त्याला मोबदला जास्ती द्यावा लागायचा. पण आज तसं नाही आहे. आज एखाद्या गायीची किंमत ही मुद्रेमध्ये आपण निर्धारित करू शकतो. गायीची किंमत असो, अन्नधान्याची किंमत असो, फळांची किंमत असो, भाजीपाल्यांची किंमत असो, कुठल्याही वस्तूची किंमत आपण आज मुद्रेच्या स्वरूपात निर्धारित करू शकतो. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होत नाही. वस्तूच्या उत्पादन शुल्काच्या आधारे ती वस्तू निर्माण करताना होणारा जो काही खर्च आहे तो खर्च विचारात घेऊन वस्तूची जी काही किंमत आहे ती निर्धारित केली जाते. आणि म्हणून मूल्यमापनाचं माध्यम म्हणून मुद्रा ही खूप महत्वपूर्ण कार्य करते. म्हणून त्याला प्राथमिक कार्य असं आपण म्हणतो. त्यानंतर मुद्रेची काही दुय्यम कार्ये पण आहेत. त्याच्यामध्ये जी काही विलंबित देणी आहे ते देण्याचं कार्य, जसं आपण बघितलं की ऋणांची अंतिम फेड करण्याकरिता आपण मुद्रेचा उपयोग करू शकतो. म्हणजे आज मी एखाद्या व्यक्तीकडनं पैसे उधार घेतले, ती उधारी मी समजा 3 महिन्यांनी परत करणार आहे किंवा 6 महिन्यांनी किंवा वर्षांनी मला परत करायची असेल, तर ती देणी परत करण्याचं माध्यम म्हणून मला या ठिकाणी मुद्रेचा उपयोग हा करता येतो. म्हणजे जी काही विलंबित देणी देणी आहे ती देणी देण्यासाठी म्हणून एक स्टँडर्ड ऑफ डिफर्ड पेमेंट म्हणून मुद्रेचा या ठिकाणी अगदी सर्व स्वीकृत असा उपयोग या ठिकाणी होऊ शकतो. आणि हे कार्य मुद्रा परफॉर्म करते आणि म्हणूनच मुद्रेला आज सगळीकडे सगळ्याच व्यवहारांमध्ये सगळ्यात जास्ती ही मागणी आहे. त्याच्यानंतर मूल्य संचयाचे साधन. आता वस्तू विनिमय पद्धतीमध्ये एक सगळ्यात मोठा जो आपण दोष जो होता तो असा होता की जी काही वस्तू आपण देवाणघेवाण म्हणून किंवा विनिमय म्हणून उपयोगात आणत होतो त्याला खूप जास्ती काळ आपण साठवून ठेवू शकत नव्हतो. म्हणजे त्याला स्टोअर करणं हे शक्य नव्हतं, कारण त्या वस्तूची एक लाईफ असायची. मुद्रेचं तसं नाही आहे. मुद्रा ही अशी वस्तू आहे की जी आपण साठवणूक करू शकतो आणि जितकी आपण त्याला साठवतो तितकं त्याचं मूल्य जे आहे त्याची क्वांटिटी वाढते आणि पर्यायाने मूल्य सुद्धा आपली वाढते. म्हणजे त्या मुद्रेचं जसं जसं आपण त्याला स्टोअर करतो, म्हणजे मुद्रा ही अशी आहे की ज्याची आपण बचत करू शकतो, ज्याच्या माध्यमातून आपण विनिमय करू शकतो, विनियोग करू शकतो आणि भांडवलाची निर्मिती सुद्धा, पुंजीची निर्मिती सुद्धा ही मुद्रेच्या माध्यमातून होते. आणि म्हणून जे मूल्य संचयाचं कार्य जे वस्तू विनिमय पद्धतीमध्ये पूर्ण होणं शक्य नव्हतं ते आज मुद्रेच्या स्वरूपात करणं अत्यंत सहज आणि सोपी झालं आहे. आणि म्हणून मूल्य संचयाचे साधन म्हणून आज मुद्रा अत्यंत लोकप्रिय असं साधन आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचं, जशा पद्धतीने मूल्य संचय म्हणून आपण मुद्रेचा उपयोग करतो त्याचप्रमाणे मूल्याचे संक्रमण करण्यासाठी, म्हणजे एका वस्तूची किंमत ही दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यासाठी म्हणून आपण मुद्रेचा उपयोग करतो. म्हणजे समजा आज चंद्रपुरात राहून मी मुंबईला एखादी संपत्ती मला विकत घ्यायची असेल तर ती विकत घेण्यासाठी म्हणून मला तिथे जायची किंवा व्यवहार करण्यासाठी तिथे प्रत्यक्ष प्रेझेंट राहायची गरज नाही आहे, तर या पैशाच्या माध्यमातून हा व्यवहार मी इथे बसल्या बसल्या एका अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये इझिली ट्रान्सफर करू शकते. तर हे जे हा जो मुद्रेचा कार्य आहे, हे जे कार्य आहे हे अत्यंत सुलभ असल्यामुळे आणि अत्यंत सोपी असल्यामुळे आज कसं झालंय की प्रत्येक ठिकाणी मुद्रा आपल्याला सोबत घेऊन प्रत्येक व्यवहारासाठी उपलब्ध राहणं गरजेचं नाही. तर मनी संपते की ज्याला आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इझिली ट्रान्सफर करू शकतो, हस्तांतरित करू शकतो, तर संक्रमण जे आहे ते मुद्रेचं खूप सोपी झालेलं आहे. त्याच्यानंतर मुद्रेची काही आकस्मिक कार्ये सुद्धा आहेत जी दुय्यम आणि प्राथमिक कार्याप्रमाणेच तेवढीच महत्वाची आहे. आणि ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची वाटणी. आता राष्ट्रीय उत्पन्नाचं जर आपण व्याख्या बघितली तर एका वर्षामध्ये ज्या काही वस्तू आणि सेवांची आपण निर्मिती करतो त्याचं मौद्रिक मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न.
आता प्रत्येक जे काही उत्पादनाचे आपण संसाधन वापरतो, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजन, या प्रत्येकांना त्यांचा त्यांचा आपल्याला मोबदला हा द्यायचा असतो. म्हणजे भूमीवर जे काही आपल्याला भाडं द्यायचं आहे, किंवा श्रमिकांना जी मजुरी द्यायची आहे, किंवा जे संयोजक आहे त्यांना आपल्याला प्रॉफिटमध्ये जो शेअर्स द्यायचा आहे, नफा द्यायचा आहे, त्याचप्रमाणे जे गुंतवणूकदार आहे त्यांना आपल्याला जे व्याज द्यायचं आहे, ही जी फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शनची जी पेमेंट आहे, ही राष्ट्रीय उत्पन्नाची जी विभागणी आहे, ती आज मुद्रेच्या माध्यमातून अगदी सुलभतेने होते. आणि त्याची गणना करणं सुद्धा, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करणं सुद्धा हे मुद्रेच्यामुळे सहज शक्य झालं आहे. याप्रमाणेच सीमांत उत्पादकता आणि सीमांत उपयोगिता ही समान करण्यासाठी सुद्धा मुद्रेचा उपयोग होतो. आपण फर्स्ट सेमिस्टरमध्ये सीमांत उपयोगिता सिद्धांत अभ्यासला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं की कुठल्याही वस्तूवर जसं आपण उपभोग घेत जातो त्या त्याप्रमाणे त्या वस्तूची उपयोगिता ही कमी होते, आणि म्हणून आपण कुठेतरी वस्तूची किंमत आणि वस्तूपासून मिळणारी सीमांत उपयोगिता ही समान लेवलवर होईल, त्या लेवलवर त्या लेवलपर्यंत वस्तूचा उपभोग हा घेत आपण घेत जातो. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही वस्तूपासून मिळणारी सीमांत उपयोगिता किती आहे ती मोजण्यासाठी म्हणून सुद्धा आपण मुद्रेचा उपयोग करतो. आणि म्हणून सीमांत उपयोगिता आणि सीमांत उत्पादकता समान करण्यासाठी मुद्रेचा एक महत्त्वपूर्ण साधन म्हणून आपण उपयोग करू शकतो. आणि हे कार्य मुद्रा परफॉर्म करते, म्हणून आज मुद्रेला प्रत्येक वस्तूची मागणी करताना त्याचप्रमाणे त्याचा पुरवठा करताना मुद्रेमध्ये त्याची किंमत ही निर्धारित केली जाते. त्याचप्रमाणे पत पैशाचा आधार, म्हणजे एखादी वस्तू आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर त्या ठिकाणी मुद्रा ही खूप महत्त्वाची भूमिका आपल्याला देते. म्हणजे मला छोट्या बचत करायची असेल किंवा मोठी बचत करायची असेल, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट असो किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असो, कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टमेंट करताना मुद्रा हा महत्त्वपूर्ण भूमिका ही निभावते. कारण मुद्रा एक अशी वस्तू आहे की जी आपल्याजवळ चल स्वरूपात राहते, द्रव्य स्वरूपात राहते, म्हणजे जेव्हा वाटतं तेव्हा आपण त्याला खर्चासाठी उपयोगात आणू शकतो, आणि आपण त्याला अचल स्वरूपात सुद्धा गुंतवणूक करून घेऊ शकतो. म्हणजे एखाद्या घरावर गुंतवणूक करायची असेल किंवा एखादी वस्तू विकत घ्यायची असेल, एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल, तर या सगळ्या माध्यमातनं पैसा जो आहे तो आपण दोन्ही पद्धतीने ठेवू शकतो. म्हणजे चल स्वरूपातही राहू शकतो आणि अचल स्वरूपात देखील राहू शकतो. आणि मुद्रेची ही जी आकस्मिक कार्य आहे, या आकस्मिक कार्यामुळे आज आपण बघतो की मुद्रा ही संकल्पना आज अगदी, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपण आपल्या जीवनातला श्वास, जसा आपल्या शरीरामध्ये श्वासाचं ऑक्सिजनचं जे महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आज संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये मुद्रेला मिळालं आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेमधनं आपण मुद्रा जर काढून टाकली तर मानवी शरीरातनं ऑक्सिजन लेवल कमी झाल्यानंतर जी मानवी शरीराची स्थिती होते तशीच स्थिती आपल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेची ही मुद्रेच्या अप्रब्धतेमुळे होऊ शकते. म्हणून मुद्रा ही संपूर्ण अर्थव्यवस्थेचा ऑक्सिजन आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर ही मुद्रेची व्याख्या किंवा मुद्रा म्हणजे काय आणि मुद्रेची जी विविध कार्ये आहेत ती थोडक्यात आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. मी आशा करते की तुम्हाला ही संकल्पना समजली असेल. थँक्यू.